वाजव सिटी वाजव वाजव सिटी हा लिंबू आले त्याला तुम्हाला खत दाखव का खत काय फुलं आली पावट्याला फुलं आली आणि तो हे पण झालाय त्याच्यात टाकळ्याचं झाड टाकळ्याचं एक झाड आलंय मस्त. हे बघा हे पण काट्या दिले पाहिजे हे पण आलं ना नवीन ते आलं त्याला पालवी फुटली अरे त्याला माती काय झाड होय एकदम लवकर होणार चला रेडी इकडे बघा आता किती स्टेप आहेत 1 2 3 4 5 6 पहिला प्लेयर रेडी काव्या पार्टी विकेट कीपर मी कॅमेरामॅन काठी ठेवा तशी काठी ठेवा तिकडे हा तुम्ही आता या साईडला या बॉल पकडायला हवं तर तिकडे नाही काठी अशी मध्ये बॅट्समॅन रेडी बॉलर रेडी अरे वा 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 अरे वा वा अरे हे तर मेन प्लेयर आपले ओपनर बॅट्समॅन आहेत आलूची पाव पावर बॉल आहेत ना त्याच्यात दोन झाले चार मधून दोन दोन भेटले ना 3 झाले 6 पैकी 3 वा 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 अरे वा 8 मधून 5 8/5 अजून 2 वा वा 8 मधून 5 8 मधून 5 हे तर गेम शेवटचे ना आता हे आतेला पळवा आता 5 10 पैकी 5 5 चला आते चला करा मम्मी पाठी आहे मम्मी बॉल पकडायला रेडी स्टार्ट 1 अरे 2 पैकी 2 कॅच अरे प्लेयर भारी आहेत 4 पैकी 3 वाह 4 बॉल 3 4 पैकी 3 बाप रे 5 झाले 6/5 6 बॉल 5 6 8 7 8 6 म्हणजे आजीपेक्षा हायेस्ट हा आजीपेक्षा जास्त आणि अजून एक कुठे 8 पैकी ना झाले 8 पैकी 7 8 अरे वा 10 पैकी 8 10 पैकी 8 चला मम्मी नेक्स्ट आता तुम्ही झाले 10 पैकी 8 मम्मी गेले 8 बापरे माझा रेकॉर्ड कोण तोडतोय चला हा 1 कुठे टाकते हे तर काय पलवा समोरच्या कलेक्टरचा रेकॉर्ड कोण तोडतोय कलेक्टरचा रेकॉर्ड नाही कोण तोडू शकत 8 झाले ना 2-0 अरे 3-1 म्हणजे मी हरलेच जमा नाही तरी पण किती 4-1 आहे ना अजून एक पाय पुढे कर
ते बघा मध्ये एक पाय पुढे. तू आहे जा मस्ती. एक पाय पुढे करू एक पाय असं. नाही पुढे नाही करायचं काठी. पुढे नाही. बरू काठी लावली आहे. अरे वा 5-1. बब्बीने आलूची भाजी कमी खाल्ली. नाही जास्त खाल्ली. नाही 7/2 7/3 7-3 8-3 झाले ना 2 अजून आहे. राव, आता काय आता हारलेच जमा. अरे माझी बघूया ना कमी किती होतात. बघूया ना. आणि नंतर पप्या पण आहे तुम्ही जरा 4 4 4 4 झाले तुझे. आजीचे 5 झाले. माझ्या 8. माझ्या 8. मी वाजवलं तेव्हा 3 झाले ना 3. दोन्ही पकडायचे दोन्ही. काव्या नाही खेळत आहे. काव्याला नाही देत भाऊ नाही करणार ते. आई पप्पूला गेले 2. बघूया आत्याला बघूया एकत्र होतात का. नाही जमू शकत. नाही जमणार ना. काय एक जमतात. काजी टाका टाका. अरे वा टाका. ते कुठे गेला. अरे वा बुबू नाही तो छोटू छोटू अंडा ना उदल अंडा. पण ते गेला पाहिजे पण माती ते मी दाखव. आत्या काय घेऊन गेली. दाखव नको. आत्या आमची घाबरते का नाही. त्याची भीती वाटते मला. जा घरात ना. काजी आता कोणतं झाड लावताय. मला नाही ते स्वतः आदू आणतो. शो चालू. काव्या तुझा पाडा इकडे आला. आजी केस बरोबर करा. केस बरोबर करा. वाऱ्यानं आले ना ते. अरे वा यंग मुली. यंग मुलीचे कसे पुढे. ही बघा काय गणपती बसल्या पाटावरती. बरोबर बसले. आज हसून हसून एनर्जी डाऊन माझी. रेडी. आज आजी तुमची सर्वांची आहे ना नजर काढते. सर्वांची नजर उतरते. हा काय कशी उतरते ती बघा. पप्पूची उतरतात तेव्हा बघा तुमची पण तशीच उतरते. नजर उतरून घ्या सर्वांची. सर्वांची नजर उतरून घ्या. इथे आहे तोपर्यंत आम्ही आता मुंबईला गेलो की नजर तशीच उतरायची राहील. सगळ्यांची आता भरपूर दिवस झाले आहेत नजर उतरली नाही आपली सर्वांची. काय त्यासाठी काय काय घेतलं आजी तुम्ही. मीठ आणि मोहरी. मीठ नि मोहरी. मीठ मोहरी. ऑटोमॅटो चाक जाडं मीठ करण्याचे घ्यायचं डोले खरं. फुटो. आटोक मिटूक. ऑटोमॅटो चाक करण्याचे डोले फुटो. आटो मिटो चाक करण्याचे जोडे पिटो. डोळे डोळे नाही. आल्याची गेल्याची वाटेची त्याची गोट्याची घाटाची माझ्या दुकानाची घराची बायची सगळ्यांची बाहेर असते. मिठो चाक तुझ्या करणार सगळ्या काय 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 म्हणता तुम्ही आजी. आटो मिठो आटो मिटो चाक करणाऱ्यांचे डोळे फुटो. चाक करणाऱ्यांची. हा आटो मिटो चाक करणाऱ्यांची डोळे मिटो. डोळे फुटो. डोळे मिटो. बरोबर आहे. सगळ्यांची आजी असली. तुझ्यामुळे आजी असतात आहेत बघ. ते नातू तुझ्यामुळे आजी माझे सगळे असते. कोण आहेत तिकडे त्यांची पण काढते सगळे थांबा आता थांबा. इकडे चला आता आमच्या कॅमेऱ्याची काढा. सर्वांची काढा. सर्वांची काढते. मी म्हणू का काय म्हणता तुम्ही. आटो मिठो नुसतं आटो मिटो चाक करणाऱ्यांची डोले फुटो. असं आजी म्हणतात. कॅमेऱ्याची सगळ्या भाविकांची सगळ्या माझ्या नातरांची नातवांची नातींची सगळे मुलांची आपले व्हिडिओ व्हिडिओ बघणार. बघणाऱ्यांची सगळ्यांची माझी चाक उतरली आहे. बाबा सुखी राहा चांगले राहा. आजी काढते सर्वांची. दिष्ट लागून देणार. माझ्या घरी आलो तरी उतरून पण उतरून काढीन. लोकं येतात. आजीची उतरू नका मी तुमची हे उतरली बघा चाक काढायला पण लोक येतात हिच्याकडे. येतात ना. हो मग आता पण लाईव्ह काढली लाईव्ह. इवन शुभांगी सर्व नवीन जोडप्याची पण काढते ती. लेक्चर देते बोलते काय कोणची नजर असेल का बाधा असेल कोण नजर बाधा काय जाब जबानी कोणची असेल ती पण जाऊन दे जमून भस्म होऊन. आजी जरा पोट पण कमी होऊ द्या बोल.
ते बॉडी कमी होते लेवल मध्ये होती. काढायची पण करते म्हणजे ना ताई. हा छोट्या काव्याची काढ. काढायची दिसतं लागू नये. काव्या आमची बोलते. आणि इकडे सॉल्ट ठेव होतोय, हा. झाडा माडाची आण. मीठ आवाज येतोय. हे आवाज दे ना जरा. झाडा माडाची पण झाडांची पण काढतात. इथेच राहा. हे बघा पूर्ण झाडांची पण नजर काढतात आहे. बघा चूल एकदम खुश झाली. बघ ना ती पण मोठी झाली. अगं घरात आणते एकदा. घरात पण घेऊन सर्व ते येतात. आणि आता पण आमचे शेतकरी आले. शेतकऱ्यांची गाडी चांगली आहे. आले मस्ती करतो. स्टॉप का? अंदर नहीं जाने का। क्यों? नहीं जाने का बोला ना, नहीं जाने का। ए हाय थोडंच. घराची घराची. घराची चाक काढतात हे? हा घराची घरात नाचणं चाक काढतात. अजून दुसरं काय बोलतात का? तेच वाक्य. तेच बोलायचं. तेच करायचं. तेच वाक्य. अटोमिटो चाक करणाऱ्यांचे डोले फुटो. टोमॅटो साफ करा. आणि आपण फॅमिली मध्ये पण छोट्या मुलांची जर नजर काढायची हे असेल पण ना, हेच तर बोलायचं. अशीच काढायची. त्याला चाक काढणं बोलतात, चाक काढणं. आपण पेस्टिसाइड कसं करतो हा. किडे बिडे भागवण्यासाठी. डबल. सगळ्यांची सर्वांची आपली नजर काढलेली आहे आता आजीने. हा. काव्यापासून. सर्व काव्याची एकाच नजर झाड उतरली. भाजी नको. एकचली झाड. हे शेकटाची भाजी. शेकटा. शेगुड. शेगवाची शेगुड. भाजी. शेगडाची. आजीने सर्वांची नजर उतरलेली आहे आता. हा. टेन्शन नाही घ्यायचं, फक्त आजीचं नाव घ्यायचं. हा कलेक्टर जमलेले आहेत तुमचे. झोपले हसून हसून आहे. गाडी पण काढली. गाडीची काढला? अरे वा वा वा. गाडी पण सारखी घ्यायला लागली, त्याला मग काढायला पाहिजे. आता पण काढते 5 वेळा उतरून टाकते. शिवहरा शिवहरा. शिवहारा काय काव्या? चुलीत टाकलात ना? हा करणार लिहिले वासाला आता. वासाला? वासाला करणार नाही. तुझ्या कॅमेऱ्यावर नजर खाली कर. कोणती नजर बाध्या, कोणती दिसतं बिष्ट अपूक माझ्या लागून देणार, करणाऱ्या लागून देणार. त्याचा धंदा व्यवहार हे चांगला व्हिडिओ चालून दे बघणार ते. वा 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 लास्टला तर एकदम जोरात मारला. आमची आजी बघा ऍक्टिव्ह किती आहे. तर कारला घेऊन आलेली आहे. हा मम्मी आजी एवढे ऍक्टिव्ह आहेत म्हणून ते असे फिट आहेत है ना? आपण तेवढं फिरतो काय? बापरे. आधी थांबत नाही. आता ही माती घातली ना जोर चढेल या झाडाला. आता वासाला बघ. होय. करपलेला. पण नजर उतरली ना की ते नजर काढली की वास येतो, खाण्याचा वास येतो. हम्म. ते पुस्तक टाकलेलं आहे. खरोखर नजर लागली मग असेल वाजत ना, पण नाही तर वास तिचा. येतो. आजीने ना केसावर तेल नाही घातलं. ही आमची शेगलाची भाजी हा आजीला खूप आवडते ही भाजी. है ना? हो ही भाजी आम्हाला सर्वांना आवडते. आवडते, मस्त होते. जरा ते कांदा तेल बरोबर आहे ना, सोलवणी करायचा. सोलवणी, तिखटवणी, शेगलाची भाजी आणि सोलवणी, आणि सोलवणी तिखटवणी असं. त्यामध्ये दुसरं काय नको. मगाशी काव्याला नाही ना आपण घेतलाय. नाही घेतलंय. काव्याने आलूची भाजी खाल्ली नाही ना म्हणजे तशी आहे. आलूची भाजी तर खरंच बंधू झालीच वाटतं. बापरे तिला बॉल लागला तिला करंट येतो वाटतं. लय असते, लय असते. काय झालं? थकशी, थकशी. थकेल ना अशी. आता झोपेल तिला. लास्ट टू बॉल्स. लास्ट हा. लास्ट टू स्माइली. कॅच कर बाबू, हसायचं नाही. कॅच नाही बरोबर तिच्या मी त्या हे ठेवतो मांडीवर टाकतोय मी.
बापरे. बरोबर तू पडला बघ ना. नको ती साडी नेसली आणि काटावाली आणि चांगली. बापरे. होय काटावाली चांगली आहे नेसायला मला मावशीला. परत हसायला येईल मग मोठमोठे. रुई पाटील म्हणतात, आजीला सांगा त्यांच्या बरोबर ज्या त्यांच्या अनुभव आलेल्या भूतांच्या गोष्टी शेअर करा आम्हाला. भूत भूत आहे काय भूताची भूत स्टोरी? म्हणजे कसं माहितीये का, असं तुम्ही कुठे गेलात किंवा तिथे तुम्हाला काय दिसलं हा. असं ते असं असतं. खरी स्टोरी एक होती ना आई, ती सांग खरी स्टोरी. हा म्हणजे असं ऐकून बातमी असेल पण असं दिसलेलं भूत तर नाही. आणि मी भूत कुठे तसा दिसत नाही कोणाला. हा, मी रात्रीची एकटी जाते कुठे आजी मला शक्यतो नाव पण कमी घेते त्याचं. मी त्याचं नाव पण घेत नाही. मी देवाचा करते. देव आजीच्या समोर भूत येतच नाही. आणि माझ्या समोर आजी असा आशीर्वाद देते ना, पण त्या भूताचं नाव देखील घेत नाही. मी 12ला 1ला कुठे एकटी पण येते कुठे रात्रीची पण बॅटरी पाहिजे खरं आहे ते. आणि हा, तिला राग येतो. मी संशयनाला पण येते का बघ. पण मला भूत ना कुठेच आढळलं नाही आतापर्यंत. लोक म्हणतात पुकारे करते तिथे ऊ असं, तिथे ऊ असं करते, काय करते. पण खरं वाटत. आणि घाबरत सुद्धा आणि नाही. मी देवाचा शिवहरा शिवहरा रामकृष्ण हरी मला राम. आजीवर हसायला नाही येत आहे. नाही, मला ते मला पाठचे पण मी- आज घडलेल्या गोष्टी ना ऐकून मला ते तो भूत हसायला. ना तिच्या अंगात भूत आहे. म्हणून मी बोलते काय माझ्या समोर आलं ना मी केस धरून त्याला मारे अशी बोलते मी. त्याचे केसाला पकडे पण तो माझ्या समोर कधीच नाही दिसत बाबा. पप्याला असतो. देव देवता दिसतात. चांगली गोष्ट आहे. पण मला एक सांगा, मी आजीवर आता मी आजीच्या ह्याच्यावरती हसतोय का मी कशामुळे हसतोय सांगता का? एक कमेंट होती, गोमती कामत म्हणतात, मला आजींना मिठी मारू वाटते. हा ये आणि तुम्ही मारा. मी मारते तुला मारा, माझी मारा. राहायला अशी अशी मिठी मारली हा? सोने माझी हा, मारली काव्याला मिठी मारली ना, मी तुम्हाला तुला मारली. पापी घेते बाय. हा. प्रियांका गायकवाड म्हणतात, मग काय? लोटस फ्लॉवर मध्ये बसलेली लक्ष्मी वाटते आहे आज. हो होय. गुलाबी साडी होती ना. हा गुलाबी साडी हो काम नेसले होते मी गुलाबी साडी. हो माझ्या नातवाची इच्छा होती आजींनी साड्या वाजवून हा. वेगळे माझ्या हात साड्या अजून तर भरपूर आहे. पण मला ते येडायला होतं मोठे मोठे साड्या माझे लोटस म्हणजे कपडा हे बघा, त्या. किती उंची मला आता माझी देवी. तब्येत लहान आहे ना. हे किती बघा हे किती उंची मला पेलत नाही पण मी नेसते जरा. मग काय करणार आग्रहासाठी तुमच्या पण माझ्या नातवाच्या पण सर्वांच्या असं. आणि कपडा पाहिजे अंगात, दागिना नको कपडा पाहिजे, अन्न आणि तो पाहिजे. स्वच्छ पाहिजे. आणि स्वच्छता दिसत नाही पाहिजे. आजी खाली. हो. मी काय म्हणतो, आज आजीने गुलाबाचं झाड लावलेलं आहे हो. हा. आणि गुलाबाचं झाड एकदम आणि बोल वहिनी सांगा तुम्ही. बघा नाचायला येतात. ते होय, होय, होय. आज झोप आली आली भाजी पाहिजे. आणि आजीच्या बाजूने आज मूड गटाला- खराब केला. गटाला तोरण बांधतात बघ अशी दाराला. काय बांधतात ते? अगं पप्याला का हसत? विरेसला आली नाही. ना, आज काहीतरी भयंकर काहीतरी वेगळंच ती झालं. मोहनी टाकली काय माहित नाही. पूर्ण वर्षाचं हसून घेतलं मी आज. हा. मोहनी टाकली कोणतरी. नाही तू सांगते ना भूताची मला. नाही. तर आमचं चाललंय. मला आलूची गोष्ट माहितीये. हा, सांग ना मला. मला नाही येत बाबा. मला दादा काय नाही म्हणतो? माहित. आलूची गोष्ट माहिती तुला? चला आलूची गोष्ट माहिती करून आहे. घेऊया. तुम्ही नाही खाल्लात का आलू? खाल्ला खाल्ला मी रात्री तर एवढा तो डब्बा आहे ना तो खाल्ला बरोबर. पप्या आज पप्याला अचानक येतं. पगार जास्त नाही खाल्ला. पप्या कुठे खाल्लात? नाही ना. छे. चला या आता आम्ही घरी मी पण कधी थोडं आलू विना केलं ना तितकं देते मला देत नाही ती खायला. अभि आहे. तुला कुठे गेलं? पोटी करपली नाही ती. बाहेर गेली. आत्याला त्याचं टेन्शन आहे.
बघ कशी आहे बघ तिने मम्मी एकटीला दिला ना तेव्हा ती स्लो खात होती आणि तिला दिला की फास्ट खाल्ला हिने. होय लय स्मार्ट आहे रे तू. रेकॉर्ड पण झाली तुझी स्मार्टनेस. व्हेरी गुड. तेव्हा ती ही पण फास्ट आहे बाबा खायला. नाही खाते ही आरामात खाते. लय शाणी आहे रे तू. चल दुसरी देतो थोड्या वेळानं.